ओके मोठा गेम झाला प्रस्तुत. सॉकर खाल्लेला माणूसमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सॉकर खाल्लेला माणूस हा एकुलता एक मराठी पॉडकास्ट आहे जो इंग्लिश प्रीमियर लीगबद्दल आहे. हा एकुलता एक मराठी पॉडकास्ट आहे जो खरं तर इंग्लिशमध्ये पण आहे. माझ्याबरोबर आहे माझा को होस्ट ओमकार. हॅलो. आणि आपण आज करतो आहे प्रिव्ह्यू. ऐक असा घाणेरडा गेम वीक झाल्यानंतर मागचा गेम वीक आता प्रिव्ह्यू करावा लागतोय. ऑब्व्हियसली मोठा गेम ऑफ द वीक इज थर्ड प्लेस वर्सेस फोर्थ प्लेस वर्सेस फिफ्थ प्लेस. राईट. चेल्सी वर्सेस आर्सेनल. चेल्सी विथ 900 people and Arsenal with barely 6. ॲक्च्युली मजा म्हणजे फक्त ओडेगार्ड इंजर्ड आहे आणि बॅकलाईनचे थोडेफार इंजर्ड आहेत. टॉमियासू हा प्लेअर आपल्याकडे आहे हे मी विसरूनच गेलो. अटॅकिंग प्लेयर्स सगळे फर्स्ट चॉईस खेळत आहेत पण स्ट्रायकर नाहीच आहे ना टीममध्ये. पण तो समरचा प्रॉब्लेम होता ना, तो एडू विसरला स्ट्रायकर घ्यायला. सो त्याच्यामुळे असा काहीतरी प्रकार झालेला आहे. आणि मग निकिताला वगैरे पाठवून दिलं क्रिस्टल पॅलेसला. नॉट दॅट तो तिथे काय करतोय, तो तिथे बेंचवर आहे ब्रो. म्हणजे ही आपली स्क्वॉड स्ट्रेंथ. सगळे चांगले प्लेयर्स आर्सेनलचे फुलहमकडनं खेळत आहेत. इवोबीला चांगलं म्हणणं इज अ बिट ऑफ अ स्ट्रेच. अख्खा एमिल स्मिथ्रो दिलाय त्यांना. जाऊ दे, तो मुद्दा नाही आहे. पण नाही, गोईंग बाय आपण आय थिंक बऱ्याच दिवसात एक फुटबॉल मॅच जिंकलोच नाही आहे. हो, 3 आठवडे झाले. हां, म्हणजे ड्रॉ विथ लिव्हरपूल, लॉस टू बोर्नमथ, लॉस टू न्यूकासल. आणि त्यामुळे असं जे सुरुवातीला वाटत होतं की अरे हे टायटल चॅलेंजर्स आहेत ते आता थोडं कमी वाटायला लागलंय. ऑन द कॉन्ट्ररी चेल्सीबद्दलची सुरुवातीला अजिबात वाटलं नव्हतं की ते टायटल टॉप 4 ते येणारच आहेत. आता दे आर वन ऑफ द कंटेंडर्स फॉर शुअर. तर जस्ट बिग स्क्वॉड थिंग्स. हां, आहे ॲडव्हान्टेज तर आहे ॲडव्हान्टेज. सगळ्यांनी हे करावं. तुमची टीम आधी एका रशियन बिलियनरला विका आणि मग खूप करप्शन करा. हां, आणि मग तुमच्या प्रेसिडेंटला एक वॉर करायला चालू करा. मग तुमच्या अगेन सँक्शन हे करा. मग अमेरिकन ओनरला आणा जो इगोइस्टिकली सगळं फिक्स करेल. अमेरिकन ओनर तर यांचा पण आहे, यांना का नाही जमत आहे. आपल्याकडे एकच रशियन पार्ट ओनर होता ना, उस्मानोव्ह, जो आता एव्हर्टनची लावून गेलाय. पण एनिवे, हॅव्हिंग सेड दॅट, टफ अवे गेम फॉर आर्सेनल अँड अ बिग गेम फॉर चेल्सी एज वेल, कारण दोन्ही टीमचा इंटेंट इथे कळणार आहे परत. आणि मजा म्हणजे आर्सेनल इज गोइंग अवे टू इंटर ऑल्सो इन द मिड वीक. फन. आणि वेर एज चेल्सी आर प्लेइंग इन द कॉन्फरन्स लीग आणि अ प्लेस कॉल्ड नोआ. दिस इज अ टीम इन अर्मेनिया. आणि एक कॉमेंटेटरने मस्त जोक मारला की डू दे स्कोर ओनली इन 2s. अँड व्हॉट इज देअर फॉर्मेशन? 2-2-2-2-2-2. नाईस. पण नाही, नॉर्मली इन दिस सिच्युएशन असं वाटलं असतं की अरे चेल्सी आर ट्रॅव्हलिंग फर्दर, सो त्यांचे प्लेयर्सना रिकव्हरी टाइम, प्लस दे आर प्लेइंग ऑन अ थर्सडे, प्लस दे माइट नॉट गो विथ द फर्स्ट टीम स्क्वॉड. पण हे आता त्यांच्याकडे आहे ना की कोल पाल्मर आजीनी विणलेला स्वेटर घालून बसलेला असणार आहे ही मॅच होत असताना, आणि कुंकू खेळणार तिथे. करेक्ट. सो ते एक आहेच. परत कोण परत येणार आहे माहित नाही. दिस इज द लास्ट गेम वीक वी हॅव बिफोर द इंटरनॅशनल ब्रेक. सो rumors are there that Odegaard has started training, but will he be match fit? काहीच सांगतात. मी आत्ता एका पायावर चालत असलेल्या ओडेगार्डला सुद्धा खेळवायला तयार आहे, कारण नाहीतर सेस फॅब्रिगासचं झालेलं 2008च्या सीझन मध्ये ब्रोकन लेग प्लेड विथ प्लेस साठी तू एक गेम खेळ, आणि तो इंजर्ड परत. ही हॉबल्ड ऑफ इन दॅट गेम, बट त्याने त्या गेम मध्ये पण असिस्ट दिलेला. सो आहे, इट्स अ बिग गेम फॉर बोथ टीम्स. तिसरं यायचं आहे का वाली मॅच आहे ही. कोणाला तिसरं यायचं आहे वाली मॅच आहे. सो अजून एक टॉप ऑफ द टेबल मॅच आहे, लिव्हरपूल वर्सेस ॲस्टन विला. म्हणजे टॉप ऑफ द टॉप 6 ऑफ द टेबल म्हणता येईल आपल्याला. लिव्हरपूल वर्सेस ॲस्टन विला ॲट एनफिल्ड. ॲस्टन विला विथ अ फ्रेश डिफीट अगेन्स्ट टॉटनम. Will they be out for blood, or will Liverpool again turn? They will be out for blood, but they'll get it when they are playing against Bruges midweek. आणि मग ते परत नॉर्मलला येतील लिव्हरपूल अगेन्स्ट. लिव्हरपूल ऑल्सो हॅव अ बिग गेम मिडवीक, लेव्हरकुझन अगेन्स्ट. तर ग्रानित छाका, तू जर हे ऐकत असशील तर, आणि मराठीत, हां,
तर बघ जरा पूर्वीचं आठवत आहे का, जरा आडवे पाय घालणं वगैरे काहीतरी करून बघ जरा. थोडं मजा आली म्हणून तोडायचं कोणाला तरी. आम्हाला एवढे रेड कार्ड दिले, काय नाही तर 2 गोल तरी मार, म्हणजे कसंही चालेल. त्यांना खच्ची झाल्याशी म्हटलं. सो बट या, सो अगेन इट्स अ टॉस अप. बट अँफिल्ड आहे, सो अँफिल्ड आहे आणि कोविड नाही आहे, त्यामुळे 7-2 वगैरे होणार नाही आहे परत. Oh, this is the 7-2 game. I completely forgotten. But there was a time when Aston Villa had won 7-2 against Liverpool. But do you think की तो जो लिव्हरपूलचा इंजरी क्रायसिस झालेला, आणि म्हणजे they were just going through a bad turn of results post the COVID era premiership, that premiership मारल्यानंतर त्याने जो सीझन खेळलेला they were horrible. तीच आर्सेनलची गत झाली असं वाटतं का तुला? हो, पण ऍटलीस्ट ते जिंकले होते मागच्या वेळेस, ऍटलीस्ट त्यांनी प्लेयर्स साईन केलेले. सो पण नाही, जस्ट हार्ड लक विथ द इंजुरीज, बट दॅट डझंट वॉरंट द काइंड ऑफ गेम प्ले दॅट इज हॅपनिंग. म्हणजे तू मग मला ते लाईक तुझं वे ऑफ प्लेइंग कॅनॉट सडनली चेंज बिकॉज ऑफ 3 मिसिंग प्लेयर्स. यू आर अ बिग इनफ टीम टू बी एबल टू डू दॅट. सो ते नाही करता कामा. अपार्ट फ्रॉम दॅट, या लिव्हरपूलसाठी मला वाटतं की दिस गेम इज अ स्टेटमेंट की दे हॅव टू सेटल की टॉप में बैठेंगे. ऑल्सो कारण मॅन सिटीची पण गेम काय सोपी नाही आहे. दे आर प्लेइंग ब्रायटन अवे. आणि ब्रायटन ॲट एमएक्स, हाय फ्लाइंग ब्रायटन. मॅन सिटी फ्रेश ऑफ काय ते वुंडेड ॲनिमल बिकम्स मोर अग्रेसिव्ह वाला प्रकार आहे. पण त्यांना वुंडेड ॲनिमलसाठी त्यांच्याकडे स्क्वॉड प्लेयर्स, अकॉर्डिंग टू पेप गार्डियोला त्याच्याकडे फक्त 13 आउटफील्ड प्लेयर्स आहे. तिथे पण खोटं बेसिकली पेप गार्डियोला मोजता येत नाही, हे आपल्याला आज कळलं. नाही, त्यांना आता एवढं खोटं बोलायची सवय झाली, सगळंच अंडर प्ले करायचं. हालंडला किती पडले? 64 मिलियन. हेच झालं परत. तर इन जनरल ती खोटं बोलणे, आय थिंक दे लिव्ह इन द पोस्ट ट्रूथ एरा, जे डोनाल्ड ट्रम्पने इंट्रोड्यूस केलेलं. बाय द टाइम दिस एपिसोड गोज आउट तो कदाचित प्रेसिडेंट असेल. काय क्रेझी प्रेडिक्शन. सो तसं आहे. बट ब्रायटन मॅन सिटी, आय थिंक इट्स गोना बी अ ड्रॉ. आय फील तू ऑलरेडी त्या सेक्शनला जम्प करतोय. पण अगेन ब्रायटन वर ऑल्सो काइंड ऑफ वुंडेड. आय मीन दे वर हॅव्हिंग अ ग्रेट स्टार्ट ॲट अँफिल्ड. नाही, इट्स अ गेम विच दे लॉस्ट इन 2 मोमेंट्स. सो आय थिंक इट्स अ लॉट ऑफ दे कॅन टेक अ लॉट ऑफ. मागच्या मॅच मध्ये पण तसंच झालं ना. दे कुड हॅव गॉन 3-1 अप, ते 2-2 हरले. सो तीच सिच्युएशन. बट ओव्हर अ सीझन दिस ॲड्स अप. बट हॅव्हिंग सेड दॅट दे आर प्लेइंग सम गुड फुटबॉल. ऑल्सो डॅनी वेलबेकला प्रत्येक वेळेला मेन्शन करावं असं वाटणं. लाईक ही इज बिंग फिनॉमिनल फॉर देम. He is keeping Evan Ferguson, who's now fully fit, out of the squad. And he is in my FPL also now. अरे बापरे. मग आता नाही मारणार गोल. City is playing Sporting midweek. अच्छा. Managerless. Managerless. Brighton doesn't have Champions League. Of course. So no. So Man City is playing Sporting, managerless Sporting. Anath. And but away का at Etihad? अवे. इंग्लंड मधले सगळ्या बाहेर चालल्यात. मजेच मजे. आय थिंक एक्सेप्ट फॉर लिव्हरपूल ऑल इंग्लिश साइड्स आर गोइंग अवे. लिव्हरपूलचा टफ रन इन काइंड ऑफ हॅज बीन अ ग्रेट वन फॉर देम. आय रिअलाइज्ड. आर्नी स्लॉट तसं आणि चामडी चमकते लका लका झालं. आय थिंक द बेस्ट डिसिजन ही टूक इज नॉट टू मेक टू मेनी चेंजेस, रादर नॉट साइन न्यू प्लेयर्स टू बिगिन विथ. पण आय डोंट थिंक इट्स अ डिसिजन. मी दिवाळीचं शॉपिंग नाही केलं कारण माझ्याकडे पैसे नाही. इट्स नॉट अ डिसिजन. आहे त्याच्याकडे पैसे नाही, हा सिच्युएशन नाही आहे त्यांच्याकडे. ठीक आहे, बघू ना आपण जे आहेत कपडे त्यांच्यावर काय करू शकतो तसा प्रकारे. दुसरा एक बॉटम हाफ ऑफ द टेबलचा एक इम्पॉर्टंट गेम आहे, युनायटेड वर्सेस लेस्टर. मॅन युनायटेडचा नवीन मॅनेजर येईल तिथपर्यंत आय थिंक तो चालू होणार आहे ना. नाही, तो 11 तारखेला जॉईन होतो. सो दॅट ही इज मिसिंग दिस गेम फॉर शुअर. म्हणजे तो प्रेस बॉक्स मध्ये असेल या गेमसाठी. सो मी जर लेस्टर सिटी असतो आत्ता तर एका मॅच पुरता डगआउट मध्ये मार्टिन किओनला साईन केला असता. पण नाही, तो आहेच आहे गेम. आय एम मोर इंटरेस्टेड इन द फॉरेस्ट न्यूकासल गेम. कारण फॉरेस्ट हॅव मेड अ स्टेटमेंट बाय बीइंग इन द थर्ड राईट नाउ, बट कॅन दे सस्टेन इट? Is it? नाही, just like St. James's Park is a difficult place to go and get a result, so is Forest's home. So आणि तिथे it's that old
इंग्लिश स्टेडियम जे छोटंसं छोटं फॅन्स आर क्लोज आणि इट्स आणि वेन युअर टीम इज डुईंग वेल दे आर गोइंग टू पाउन्स ऑन यू. ऑल्सो नॉटिंगम फॉरेस्ट आपण मागच्या एपिसोडमध्ये पण बोललो इज ट्रेडिशनली अ व्हेरी स्ट्रॉंग टीम इन द सेन्स विथ अ व्हेरी राउडी सेट ऑफ सपोर्टर्स. राउडी म्हणजे बेसिक फुटबॉल वोकल असं म्हणूयात आपण, व्हेरी वोकल सेट ऑफ सपोर्टर्स आणि म्हणजे दे आर व्हेरी व्हेरी इन द गेम ॲट ऑल टाइम्स. अँड आहे मजा आहे म्हणजे एक अशी टीम मधूनच येते ना वरती तेव्हा मजा येते. मला खरंच ॲक्च्युली लाईक आय वॉज एक्सपेक्टिंग वन ऑफ द प्रमोटेड टीम्स. नॉर्मली ते आपण सुरुवातीला पण पहिल्या एपिसोडमध्ये बहुतेक बोललो होतो की हे एक असतं ना की 3 प्रमोटेड टीम्सपैकी एक ओव्हर परफॉर्म करते, एक आली तशी परत जाते आणि एक मधली असते जी अशी थोडीशी स्ट्रगल करत कधी कधी राहते कधी कधी जाते. तर ते यावेळेस त्या 3 पैकी कोणालाच जमलं नाहीये. बट फॉरेस्ट हू आर प्रमोटेड अ इयर अगो आर नाव डुईंग दॅट लाईक टेकिंग अप दॅट रोल ऑफ बिंग अ शेफिल्ड और अ वुल्व्स हू आर न्यूली प्रमोटेड. बट स्पीकिंग ऑफ बॉटम ऑफ द टेबल वुल्फ साऊथहॅम्प्टन पण आहे आणि यात एकाला तरी आता वुल्व्सला विन पाहिजे, साऊथहॅम्प्टनकडे एक आहे. हो आता म्हणजे जस्ट फॉर द सिमेट्री ऑफ द टेबल मस्ट विन आहे ही त्यांच्यासाठी. आणि सिमिलरली टॉटनम आत्ताच एक मॅच जिंकलेत, सो इप्सविच टाउनच्या अगेन्स्ट ते हरतील तर त्यांचाही एक विन होईल असं मला वाटतंय. आणि मग रॅपिंग अप इज एव्हर्टन वेस्ट हॅम एव्हर्टन. दोन्ही टीम्सचं नशीब घाणेरडंच आहे ॲट द मोमेंट. सो इदर इट्स गोइंग टू बी लाईक अ रिअली बोरिंग गेम और अ हाय स्कोरिंग वन. काहीच सांगता येत नाही ह्या दोन टीम्समध्ये. त्याचं फिक्स्ड गेम प्ले काही नाहीच आहे म्हणजे असं कोणी कधी काही करू शकतं. त्यांचं ठरायचं आहे अजून सीझन कसा होणार आहे. दे आर बोथ गोइंग टू लाईक आय नो फॉर वेस्ट हॅम हॅव्हिंग जस्ट वन अ युरोपियन कप अ इयर अँड हाफ अगो the expectations are higher but they don't have the squad for it. So a top half finish might look like a great thing पण ते होईल असं वाटत नाही. आणि एव्हर्टन आर on the back of last season I think they're just trying to, they've accepted their role as we need to just survive. तर त्याच्यात त्या मॅचचं आत्ता तरी काहीच लाईक इट्स अन इनकॉन्सिक्वेन्शियल गेम इन द लॉंग रन फॉर द लीग की इट्स अ मिड टेबल क्लॅश. सिमिलरली क्रिस्टल पॅलेस वर्सेस फुलम लंडन डार्बी आहे आणि काहीच सांगतात नाही कारण एकतर आता फुलमची आधीचीच गेम आपली झाली नाही आहे पण ब्रेंटफोर्ड बरोबरची. पण ऑल्सो बोथ टीम्स आर एक्झिस्टिंग देअर ऑर देअर अबाउट्स. आणि अनदर हाय फ्लाइंग गेम आहे ब्रेंटफोर्ड वर्सेस बोर्नमूथ. करेक्ट. बोर्नमूथ इज लाईक पण ब्रेंटफोर्ड असे नाही आहेत ना की म्हणजे जायंट्स नाही आहेत. हां जायंट्स नाही आहेत त्यामुळे त्यांना भीती नाही वाटली पाहिजे बोर्नमूथची. प्लस होम खेळतायत, देर इज ऑलवेज दॅट फर्स्ट मिनिट थ्रेट विथ ब्रेंटफोर्ड. तर ते आहे आणि दॅट्स बेसिकली इट. आय लाईक दिस गेम वीक प्रायमरीली बिकॉज शनिवार रविवारमध्ये आटपतोय थँक गॉड. आणि हे उगाच मंगळवारी पहाटे बघायला लागत नाही काहीतरी त्रास म्हणजे डेलाइट सेव्हिंग्समुळे सगळ्या मॅचेस एस्पेशली. हां मी ते 1:30 वाजता चालू झाली म्हणजे तू बघून जर झोपायचं ठरवलं तर उठायची वेळ म्हणजे दूधवाला आलेला असतो ऑलरेडी. मी आता चॅम्पियन्स लीग मॅचेस दुसऱ्या दिवशी सकाळी रिझल्ट बघतो. आता नाही शक्यच नाही. चॅम्पियन्स लीग ही एप्रिल नंतर बघायची टुर्नामेंट आहे बिकॉज लाईक एकतर डेलाइट सेव्हिंग्स हा एवढा भंगार प्रकार अजूनही का हे फॉलो करतात माहित नाही. त्यानं तुमच्याकडे ऊन नाहीये तर नसू दे ना. हा नाही मग तुम्ही 9ला कामाला जायच्याऐवजी 8ला कामाला जा. घड्याळ काय मागे घेतं. घड्याळ कोण चेंज करतं यार. मी सेल पण नाही चेंज करत घड्याळातले. नाही तर तो जरा पर्सनल रँट असतो की जे फुटबॉल फॅन्स असतात त्यांना डेलाइट सेव्हिंग्स वगैरे वगैरे फोकस करावं लागतं. एनिवे लेट्स मूव्ह ऑन टू क्रेझी प्रेडिक्शन्स. क्रेझी प्रेडिक्शन काय आहे तुझं ऑफ दिस गेम वीक 11? माझं क्रेझी प्रेडिक्शन हे आहे की आर्सेनल गेट अ रेड कार्ड बिकॉज अबाउट टाइम. ऑल्टरनेट गेम थिअरी अबाउट टाइम. कारण ऑल्टरनेट गेम्समध्ये रेड मिळतात ना त्यांना तसं. बट माझं क्रेझी प्रेडिक्शन आहे की लेस्टर युनायटेडच्या अगेन्स्ट रिझल्ट काढते. रिझल्ट काढते 1 किंवा 3 नाही पण 1 तर काढणारच. ओके असं वाटतंय. आणि ॲस्टन विला लिव्हरपूलच्या अगेन्स्ट पण रिझल्ट काढते. माझं अजून एक लाईक विशफुल प्रेडिक्शन हे आहे की डॅनी वेलबेक गोल अगेन्स्ट मॅन सिटी.
आय वुड लव्ह दॅट ॲक्च्युली. लाईक काही होऊ देत, हालंडपेक्षा एक गोल जास्त डॅनी वेलबेकचा, हे मला व्हायला हवं आहे. मग मार तू हॅट्रिक हवी तर तो 4 मारणार आहे. या माझं पण तेच क्रेझी प्रेडिक्शन आहे की ॲस्टन विला रिझल्ट काढते लिव्हरपूलच्या अगेन्स्ट. अगदीच 7-2 नाही, पण मजा येईल. एक कुठून तरी असा हळूच मॉर्गन रॉजर्सचा ऑल्सो डुरानचा लॉंग रेंजर वगैरे जाईल. सिन्स वी आर गोइंग इन टू अन इंटरनॅशनल ब्रेक आफ्टर दॅट गेम वीक अगेन फॉर वन लास्ट टाइम दिस इयर, फायनली दिस इयर म्हणजे 1 महिन्यात संपतो इयर. हां हो. वेगळी भीती बसली मला आता, हे वर्ष संपतंय म्हणल्यावर. पण ये साल जिंदगी में क्या किया, पॉडकास्ट चालू किया. नाईस. हे वाईट वाटेल आपल्या 135 लिस्नर्सना, पण हिंदीत बोललो म्हणून. पण नाही, पॉईंट बिईंग मला हा प्रश्न विचारायचा आहे इन टर्म्स ऑफ क्रेझी प्रेडिक्शन्स. तुला वाटतंय का की अजून एक मॅनेजर जाईल बिफोर द नेक्स्ट, बिफोर द इयर? येस, नॉट बिफोर द बिफोर क्रिसमस. अगदीच अजून 2-3 जाणार आहेत, पण क्रिसमस एक जाईल, बट नॉट इन द नेक्स्ट गेम वीक. इंटरनॅशनल ब्रेकच्या अलीकडे नाही युजली काढत ना. कारण असा मधनं तू जर तो प्रीमियर लीगचं प्रोग्रामिंग बघितलंस, ऑफिशियल प्रोग्रामिंग त्यांचं जे असतं, त्यात असा मधनं जसा ग्रॅम पॉटर हाय कोणाला हवा आहे का काल आलेला, म्हणजे ते असा फुल एकतर सॅच्युरेशन एवढं वाढून ठेवलेलं हॉटस्टारने की सगळेच पिंक दिसत होते. तर ग्रॅम पोर्टर असा आलेला की अरे मैं हूँ. आणि तिकडे अजून एक आपला माणूस जॉब शोधतोच आहे ना, फॉर्मर इंग्लंड मॅनेजर. त्याला नाही घेत कोणी आता, टेंटेड. पण नाही, दॅट्स बेसिकली इट. मला खूप वाटतं गॅरेथ साऊथगेट वॉज एक्सपेक्टेड टू बी द युनायटेड मॅनेजर. आसमान से गिरे और खजूर में अटके, गे मी पण हिंदी बोललो आता. बट आय डोंट थिंक सो युनायटेड मध्ये असा इंग्लिश मॅनेजर घेतील आता. ते आता बघू, आलाय तो येऊ तर दे आधी. त्याला एक मॅच त्याच्या आधीच पुढच्या मॅनेजरची नोकरी शोध. एनिवे, पण नाही, मला वाटतं की एक अजून जाईल बिफोर द एंड. दॅट इज माय क्रेझी प्रेडिक्शन. लाईक इमिजिएटली आफ्टर, म्हणजे गेम वीक 10 आणि 11च्या मध्ये का 11 नंतर? 11 नंतर, लाईक त्या 2 आठवड्यात थोडासा अजून कुठेतरी होईल असं वाटतंय मला. इंटरेस्टिंग. So those were the crazy prediction. Not so crazy if you think about it. Quite honestly, believable predictions. हां, मी म्हणता म्हणून गेलो की डॅनी वेलबेक 4 गोल मारेल सिटी अगेन्स्ट, पण बघू. ॲस्टन विला काढते रिझल्ट लिव्हरपूलच्या अगेन्स्ट. हे फक्त मयुरेशला उचकवण्यासाठी, अजून काय देयर इज नो अदर रिझन बिहाइंड इट. कारण आपल्या ऑनलाईन एपिसोडमध्ये माझा साऊंड खराब होता. सो anyways, moving on to your favorite segment, our favorite segment, because you think about that one. ती एक the one that got होती आज ऍक्च्युअली the one that got away आहे. the one that got away आहे. ती तुला ती आठवते का? ती रे ती. सो ह्या वीकच्या ती आठवते का तीच्या सेगमेंटचं थीम काय आहे ओमकार? या आठवड्यात आपण, बिकॉज अगेन जसं आपण मागच्या एपिसोडमध्ये आता अनबीटन रन्सबद्दल बोललो, तसंच 1-0 अपसेट्स आर प्रिटी कॉमन, पण 2-1 अपसेट्स आर नॉट सो कॉमन. सो आपण ठरवलं की 2-1 अशा गेम्स ज्या अपसेट्स आहेत याबद्दल बोलूयात. तर तू कुठली गेम घेऊन आलायस आणि कधीची? मी जेव्हा तुला सांगितलं की मी ही गेम घेतली तेव्हा तुझा मूड ऑफ झालेला. करेक्ट. कारण नॉर्मली आर्सेनल जेव्हा एक गेम हरते आठवड्यात तेव्हा एकच गेम हरतो ना आपण, पण तुझ्यामुळे आज 2 डिफीट्स. मी असा मॅसोकिस्ट एरामध्ये गेलो की अब दर्द हो रहा है तो देखते कितना दर्द हो सकता है. सो मी घेतलेली आहे मॅच 14 ऑक्टोबर 2017ची, जेव्हा एक वॉटफर्ड नावाची टीम, ज्यांना परत प्रीमियर लीगमध्ये मला तरी बघायचं नाही आहे, खेळत होती आर्सेनलच्या अगेन्स्ट. आणि विकरेज रोडला ती मॅच होती. आणि आपली अशी म्हणजे डिप्लिटेड साईड होती आर्सेनलची. 2017 इन जनरलच आपली साईड डिप्लिटेड होती. हो. आणि 2017 हा एरा आहे जिथे साधारण असा म्हणजे कळत होता की वेंगरला थोडं थँक्यू फॉर द मेमरीज वाला सिच्युएशन चालू झालेली. गार्ड ऑफ ऑनर द्या, गार्ड ऑफ ऑनर चालू करा, म्हणजे विचार करा. ॲटलिस्ट द फॅन्स वर रिअली ॲट हिज नेक. हो, लाईक 2016 through 18 खूप जास्त वेंगर आउट सेंटिमेंट होता ना. आणि अशी सिच्युएशन होती की वी वेंट टू विकरेज रोड.
with not a single away win and not a single away goal. सो विन तर ठीक आहे, पण गोल पण स्कोर केला नव्हता. ठीक आहे, ऑक्टोबरच होतं, पण तरी एक गोल पण नाही म्हणजे वॉज अ बिट पेनफुल. आणि हा गोल पण एक कॉर्नरमधनंच आला अगेन. सेंटर बॅक स्कोर्ड बाय द टॉलेस्ट सेंटर बॅक टू एव्हर प्ले फॉर आर्सेनल अँड करंट यूथ मॅनेजर ॲट आर्सेनल मटासाकर, BFG. ग्रानिट शाकाचा असिस्ट. ग्रानिट शाका तेव्हा असा म्हणजे एकदम नवीन चिडचिड करणारा आलेला प्रीमियर लीगमध्ये. आणि मटासाका स्कोर्ड इन द 39th मिनिट आणि दिस वॉज हिज फर्स्ट गोल सिन्स 2013. पण ठीक आहे, सेंटर बॅक आहे, नॉट एव्हरी वन कॅन बी गाब्रियल. सो तसं आहे. दॅट वॉज इट. त्याच्यानंतर आर्सेनल फुटबॉल खेळायला विसरले. म्हणजे ते टिपिकल जे मिसेस असायचे ना, ॲलेक्स इवोबीचे, जे सडनली तुला आवडायला लागलाय तो प्लेअर. आणि म्हणजे ते टिपिकल थिओ वॉलकॉटिस्क फिनिश करायचा प्रयत्न, तो जमत नव्हता अँड एव्हरीथिंग. आणि मग इट्स ऑलवेज दॅट वन एक्स्ट्रा पास वाली आर्सेनल ना, की अरे शूट कर नाही, अजून दोन पास. द प्रॉब्लेम अबाउट आर्सेनल इज दे ऑलवेज ट्राय टू वॉक इट इन टू द नेट. IT क्राऊड जे बघतात त्यांना हे माहिती असेल काय आहे. आणि त्याच्यानंतर सेकंड हाफमध्ये अगेन वॉटफोर्ड ऑफ ऑल टीम्स वर ऑल ऑन इट. तिकडे एक स्ट्रायकर होता कबूतर नावाचा, रिचार्लिसन, आणि एक दुसरा घाणेरडा स्ट्रायकर होता जो तुला अजिबात आवडत नाही. ॲक्च्युली तो कोणालाच आवडत नाही. ट्रॉय डीनी नावाचा. मला त्याची आजी भेटली होती आणि ट्रॉय डीनीची, आणि ती पण म्हणाली की ॲक्च्युली तो नाही आवडला मला. आणि मी तुला कम्प्लीट मॅच स्टोरी सांगितल्यानंतर तुला तो अजून नाही आवडणार आहे. सो बेअरिन ॲज युजल विथ दॅट लॉंग हेअर बेअरिन, 24 जर्सीवाला, आर्सेनल फॅशन क्लबचा फाउंडिंग मेंबर, त्याने रिचार्लिसनला पाडलं, विच वॉज अ क्लिअर डाईव्ह. पण हे रिचार्लिसन वॉज जस्ट डुईंग कबूतर थिंग्स. तो कबूतर इज फॉर डिफरंट रिझन्स. तो गचाळच प्लेअर आहे. तर नाव ही प्लेस फॉर अँड नाव एस्पेशली वाय कबूतर प्लेइंग फॉर कॉक. सो त्याच्यानंतर पेनल्टी दिली. ट्रॉय डिनी ऑब्व्हियसली स्टेप्स अप अँड डज द ओव्हर सेलिब्रेशन. मीच ट्रॉय डिनी, हे माझं नाव आहे वगैरे, माझं नाव लक्षात ठेवा प्लीज. त्याच्यानंतर वॉटफोर्डच विसरले त्याचं नाव, पण विल गेट टू दॅट. आणि त्याच्यानंतर आफ्टर दे स्कोर्ड दे वर ऑन इट लाईक अ हाऊस ऑन फायर. म्हणजे हालत खराब करून टाकलेली. आपल्याला कम्प्लिटली वी वर कम्प्लिटली पेक बॅक्ड आणि आपल्याकडे काही आन्सर नव्हतं. देर वॉज नो आउटलेट, देर वॉज नो पॅशन. सो हे तू कालच्या गेम बद्दल बोलतोस का? तुला तेच सांगतो ना, सिमिलॅरिटीज खूप आहेत या गेममध्ये. आणि मग ऑब्व्हियसली जेव्हा रिलेंटलेस अटॅक होतो तेव्हाच्या आर्सेनलमध्ये ती रेझिलियन्स नव्हतं की टू सी अवे अ गेम. आणि इन द हे तू कालच्या मॅचबद्दल बोलतो. 90+ मिनिटमध्ये एक मँचेस्टर युनायटेडचा फॉर्मर यूथ प्लेअर हु वॉज गोइंग टू बी द नेक्स्ट बेकहम अकॉर्डिंग टू युनायटेड सपोर्टर्स, टॉम क्लेव्हरली ने गोल मारला. तो सध्या काय करतो? गायबच आहे तो वाटतं. तो कुठेतरी चॅम्पियनशिप वगैरे मध्ये असणार किंवा काहीतरी कोच झाला असणार. त्याच्यात आणि विलचेअरमध्ये डिबेट्स असायचे की टॉम क्लेव्हरली और जॅक विलचेअर हु विल बी द नेक्स्ट बिग इंग्लिश स्टार. ओके, ऑनेस्टली अन इंजर्ड विलचेअर ओव्हर इज बेटर दॅन So anyway, so that was the game. 2-1 at Vicarage Road. Arsenal losing against Watford. Now the two worst things about this, I'm going to make you feel worse, is that yeah season मध्ये Watford did the double on Arsenal. Yeah, they came to Emirates and 2-0. Oh damn, ha. The 2-0 is the other one. अरे आपण खूप वेळा मार खाल्लाय. This is still Wenger era ना. ते उन्हाळ्यामध्ये मध्ये खाल्लेला तो 3-0. आणि this ह्या मॅच नंतरच ट्रॉय डीनीचा तो स्टेटमेंट आहे की आर्सेनल लॅक द कोहोनेस टू बी अ टॉप टीम एनिमोर. आणि त्याच्यासाठी आर्सेनल फॅन्स ॲब्सोल्युटली हेट ट्रॉय डीनी. मी आत्ता 3 आठवड्यांपूर्वी मला हे तू आठवण करून दिली असेल तर मी त्याला म्हणलो असतो मॅच घेतो का, पण आत्ता मला कॉन्फिडन्स नाही. पण या आय मीन इट वॉज चोपलेला म्हणजे, अँड इट वॉज काइंड ऑफ अ वेकअप कॉल फॉर आर्सेनल. त्याच्यानंतर दे हॅड अ सिरीज ऑफ डिसेंट गेम्स, बट अगेन वेंगर होता म्हणून टॉप 4 पोचलो आपण at the end of the season. नाही, टॉप 5th पोचलं. इट वॉज द फर्स्ट टाइम आर्सेनल हॅड बिकम 5th इन अ व्हेरी लॉंग. शेवटचे 2 वर्ष युरोपा खेळलेलो. सो दॅट वॉज द, तुला ती आठवते का ती? कधी कधी सगळ्या एक्सेस चांगल्या नसतात, कधी कधी एक घाणेरडी असतेच. सो आठवण करावी लागते.
आयुष्य हे नेहमी सुखात असलं तर चांगलं नाही होणार. हे ह्या अख्ख्या स्टोरीला आपण जरा हे करूया तसं Thematicच म्युझिक. रिचेस. तुझी कोणती आहे ती आठवणारी स्टोरी? माझी पण त्याच सीझन मधली, हां. आय थिंक त्याच महिन्यातली हां. मॅच आहे. ऑक्टोबर 2017, न्यूली प्रमोटेड साइड बीटिंग मँचेस्टर युनायटेड. तर तुला ती आठवते का? ती मध्ये हम तो गिरे आशिक तुम्हें भी ले, काय हम तो डुबे आशिक तुमको भी ले डुबेंगे. पण ती आठवते का? ती मध्ये मला टीमचंच नाव घ्यावं असं वाटतं की तुला हडर्सफील्ड. अरे बाप रे. हडर्सफील्ड टाउन इतका छोटा क्लब आहे खरं तर. आय थिंक इट्स वन ऑफ द स्मॉलेस्ट क्लब्स टू प्ले इन द प्रीमियर लीग. त्यांच्याकडे ग्राफिक डिझायनरला द्यायला पैसे नाही आहेत कारण ते 1860 मधलाच लोगो वापरतायत अजून. तो इट्स लिटरली कोट ऑफ आर्म्स. इट्स लिटरली दॅट. त्यांना अजून ते 20th सेंचुरीमध्ये पण नाही आलेत. तर ही टीम प्रीमियर लीग मध्ये जस्ट आली होती आणि बेसिक खेळत होते. बेसिक अगदीच म्हणजे ओके मिड टेबल चालू आहे वगैरे. आणि दे आर ॲट होम प्लेइंग अगेन्स्ट मँचेस्टर युनायटेड. नाव दिस इज 2017चं मँचेस्टर युनायटेड, राईट? सो लाईक लेट मी जस्ट टेल यू द लाईन अप. कारण हे आत्ता आपले जे युनायटेड फ्रेंड्स आहेत सगळे जे बसलेलेच असतात आपल्यावर अटॅक करायला. हॅलो, शाउट आउट टू खल्ला BC. सो फॉर पीपल हू डोंट नो ऑर दिस, आमचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे जिकडे ॲट द स्टार्ट ऑफ एव्हरी मॅच, आय मीन वेनेवर युनायटेड कन्सीड असे एकत्र 10 मेसेज खाल्ला BC असा मेसेज येतो. तो आय कॅन टेक द नेम ऑफ द ग्रुप बिकॉज खूप कॉन्ट्रोवर्सी होऊन जाईल खूप जास्त. बट anyway, continue. Enunciate the BC, but we cannot say the name of the group. We can get that group also on a podcast someday. केवढे माईक लागतील. पण एनिवे, तर रिमाइंडर फॉर दिस, लाईक ही युनायटेड टीम काय होती. तर दावीद दहेया इन गोल. हो. आणि स्टार्टिंग बट दिस इज पीक दहेया. दिस इज पोस्ट लेझर ऑपरेशन दहेया. नाही, दिस इज आर्सेनलच्या अगेन्स्ट गोलच नाही जाऊ देणार वाला दहेया. ओके. पण ओके, ही इज इन गोल. डिफेंडर्स फिल जोन्स, क्रिस स्मॉलिंग, ॲशली यंग आणि अँटोनियो वालेन्सिया. इन द मिडफील्ड इज अँडर हेरेरा, नेमानिया मॅटिच. ओके, माटिच होतं ना रे. माटिच चेल्सीकडनं त्यांनी उसणा घेतला होता आणि सगळे उचललेले. आर्सेनल जे नंतर करायला लागलं की दाविद लुईस आणि पीटर चेक वगैरे ते आधी करायचे. आणि अटॅकिंग मिडफील्ड माटा, बापरे, लिंगार्ड आणि मिस्टर पोटेन्शियल बालंदोर हिमसेल्फ अँथनी मार्सियाल. आणि अप टॉप लाईक अ चेरी ऑन टॉप ऑफ ऑल ऑफ दिस, रोमेलू लुकाकू. ओहो, फॅट लुकाकू. हे बघितल्या कळलं पाहिजे ना की ही टीम हडर्सफील्ड अगेन्स्ट 5 गोल मारणार आहे. असायला पाहिजे आयडियली. तर नाही मारणार आहे ऍक्च्युली, कारण ते फर्स्ट हाफ मध्ये 2-0 अप जाणार आहेत. हडर्सफील्ड गो 2-0 अप. द गेम इज ऑलमोस्ट ओव्हर ॲट दिस पॉइंट. आणि सेकंड हाफ मध्ये सडनली देर इज अ सबस्टिट्यूशन आणि 2 प्लेयर्स इन येतात. वन ऑफ हुम इज रॅशफर्ड who scores the consolation goal. आणि it's just this is Mourinho's United. Okay, and this is one of the last straws that breaks his back, camel's back, right? आणि they are second in the table at this point, 9 games through, आणि they were supposed to catch up to Man City who are at the top. पण या गेम नंतर ते डिफ्लेट झाले थोडेसे आणि इट्स जस्ट लाईक वी नो व्हॉट हॅपन्ड. गायबच झाले. आय थिंक दिस वॉज द लास्ट सीझन युनायटेड वर थॉट ऑफ ॲज आले. आय मीन मी तेच स्टॅट्स बघतोय. दे हॅड 78% पोझेशन थ्रू द गेम. बोथ ऑफ हडर्सफील्ड गोल्स वर वन कीपर एरर. कीपर एरर नाही, इट वॉज अ शॉट दॅट वॉज डिफ्लेक्टेड बाय द कीपर अँड फेल टू द राईट प्लेयर. मुई, आय थिंक. मुई. आणि द नेक्स्ट वन वॉज लिंडल ऑफ एरर. सो डेपॉटर लॉरेन डेपॉयटर हेडस्कोड. हा कोण आहे, कधी आला कधी गेला आठवत नाही. ॲरन मुई तरी आठवतोय, हा मला अजिबातच आठवत. बट दॅट विक्ट्री इज लाईक अ बिग कॉन्फिडन्स बूस्टर फॉर समवन लाईक हडर्सफील्ड, जे त्यानंतर 2 वर्ष टिकले लीगमध्ये.
आणि ते गेले आणि इट्स वन ऑफ द बिगेस्ट लाईक आय थिंक मिनोजच्या अगेन्स्ट युनायटेड कधी कधी बऱ्यापैकी कोलमडली आहे खूप जास्त आणि लुटन टाउनने पण रिझल्ट काढलेला ना. दिस गेम इज टाउटेड बाय लीड्स फॅन्स ह्यांचा काही संबंधच नाही आहे या गेमशी, पण दॅट प्रोपेल्ड लीड्स इन टू टेकिंग द चॅम्पियनशिप सिरियसली की नाही. आता खूप वर्ष झाली, जर हडर्सफील्ड प्रीमियर लीगला जाऊ शकतात आपण तर जायलाच पाहिजे, आपण तर चॅम्पियन्स लीग मध्ये होतो. अँड दोनच सीझन होते ना, एक सीझन 2 सीझन आणि त्यानंतर आफ्टर दॅट लीड्स केम अप अँड दे वेंट डाऊन. सो बट आय मीन ट्रेडिशनल रायव्हलरी मध्ये लीड्स अँड मँचेस्टर आर द रिअली ॲट द लाईक दे लिटरली हेट इच अदर. म्हणजे लाईक लोकांना नॉर्थचं थोडंसं वेगळं आहे त्यांचं. लोकांना वाटतं युनायटेड सिटी रायव्हलरी आहे. नाही, क्वाईट ऑनेस्टली तू कोणत्या युनायटेड फॅनला विचार किंवा सिटी फॅनला विचार, ते डोंट थिंक की एवढी काय रायव्हलरी आहे. हां, दे आर ऑल्सो लाईक लीड्स अँड मँचेस्टर फेमसली द मोस्ट डिफिकल्ट टेस्ट वेन्यूज ऑल्सो फॉर अवे टीम. सो लीड्स अँड युनायटेड आर लाईक टीम्स दॅट यूज टू हेट इच अदर. म्हणजे इन द प्रीमियर लीग एरा तरी लोकांना वाटतं युनायटेड आणि लिव्हरपूल फॅन्स हेट इच अदर. नाही, तू सो आय हॅव अ फ्रेंड हु इज अ लीड्स फॅन आणि हिज हेट्रेड फॉर युनायटेड इज म्हणजे तुझी काहीच नाही त्यांच्यासमोर असं आहे. सो ही जेन्युइनली हेट्स आणि तो अजूनही लीड्सच्या गेम्सला वगैरे जातो आणि ही फॉलोज लीड्स. सो कधी चान्स मिळाला तर त्याच्याकडे पण बोलू. सो दॅट वॉज, तुला ती आठवते का ती डिसअपॉइंटमेंट गेम वीक फॉर द टू ऑफ अस, डिसअपॉइंटमेंट गेम वीक इन जनरल फॉर अ लॉट ऑफ फॅन्स. बट अनलेस यू आर अ न्यूट्रल. ॲज अ न्यूट्रल इट वॉज अ फेनॉमिनल गेम वीक. पण बघूया मजा काय होते गेम वीक 11 मध्ये. आणि दॅट वॉज आवर एपिसोड, फ्रायडे एपिसोड इथेच संपतो आपला. तुम्हाला एपिसोड आवडला तर लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही असे सबस्क्रिप्शन नंबर्स वाढताना दिसले तर आम्हाला खूप बरं वाटतं तुमचे. तर ते विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या फ्रेंड्सना, तुमच्या फॅमिलीना, तुमच्या आजूबाजूच्या लोकांना. तुम्ही असं रस्त्यावरनं चालत असताना कोणातरी हा बघा जरा पॉडकास्ट केलं तरी चालेल. आम्ही तसेच सबस्क्रायबर्स वाढवतो. आम्ही ॲक्च्युली भेटतो लोकांना, म्हणतं जरा सबस्क्राईब करा, जरा तुमचं यूट्यूब दाखवा. हां, यूट्यूब दाखवा, तुमचा फोन दाखवा जरा. तर तसं करून आम्ही सबस्क्राईब करायला लावतो लोकांना. तुम्हाला खालती आम्ही इंस्टाग्राम पेजची पण लिंक दिली आहे, तिकडे पण आम्हाला फॉलो करा. तिकडे आम्ही रील्स टाकतो, वेगळे स्टॅट्स टाकतो, वेगळे फन ट्रिव्हिया पण टाकतो. आणि आमची FPL लीग पण आहे, मोठा गेम झाला ही, त्याची पण लिंक खालती दिलेली आहे. तुम्हाला काही कष्ट करायचे नाही, खालती अशा बऱ्याचशा लिंक्स आहे. धड सगळ्यांवर क्लिक करा, सबस्क्राईब, क्लिक, लाईक, क्लिक, जॉईन, तेवढंच करायचं आहे. दॅट इज द एंड ऑफ द एपिसोड. अँड ॲट द एंड ऑफ द एपिसोड आपण काय म्हणतो, व्हॉट डू वी थिंक ऑफ टॉटनम? जर पाणी मारून देतोस का चेहऱ्यावर? संपलाय हा, संपलाय. रंग उडलंय माझ्या चेहऱ्यावरचं. शिशूप आहे का तुझ्याकडे? विल टू लिव्ह तवा पुला थोडीशी आहे म्हणाली ती. अरे दिल है छोटासा, छोटी सी. करू ना, चालू करू ना. 1 2 आशा.